नमस्कार, मी डॉक्टर सरिता वाघमोडे। या व्हिडिओमध्ये आपण पाहूया खोकल्यासाठी घरगुती उपाय। बदलत्या वातावरणामुळे अनेक पेशंट्समध्ये सर्दी, खोकला आणि ताप अशी लक्षणं दिसून येत आहेत। सर्दी आणि ताप कमी होतोय, परंतु खोकला हा खूप दिवस राहतोय। तर अशा ह्या कोरड्या खोकल्यासाठी काय घरगुती उपाय करता येतील ते आपण पाहूया। सर्वात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे लवंग। लवंग ही खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी अशी आहे। लवंगमध्ये युजेनॉल नावाचा घटक असतो, ज्याच्यामध्ये अँटीसेप्टिक, अँटीस्पाझमोडिक अशा प्रॉपर्टीज आहेत जे श्वासनलिकेची सूज कमी करतात, त्यामुळे कफला रिलीफ मिळतो। लवंग चवळून खाल्ल्यास खोकल्याची उबळ कमी करण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो। दुसरा पदार्थ म्हणजे मध। मधामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी मदत करतात। मध हा चवीला गोड असतो, त्याच्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने खातात। रात्री झोपताना 1 चमचा मध घेतल्यास रात्री येणारी खोकल्याची उबळ कमी करायला नक्कीच मदत होते। मधासोबत सुंठ घेतल्यास अजून चांगला इफेक्ट मिळतो। सुंठ किंवा आलं यांच्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबायोटिक अशा प्रॉपर्टीज आहेत। आलं आणि गोड हे देखील खोकल्यावर अत्यंत प्रभावी आहे, कारण गुळामध्ये डिटॉक्सिफाईंग प्रॉपर्टीज आहेत, जी तुमची फुफ्फुसं आतपर्यंत स्वच्छ करतात। त्यामुळे फुफ्फुसांच्या आत अल्व्हिओलामध्ये अडकलेले कार्बन पार्टिकल्स, टॉक्सिक सबस्टन्सेस क्लिअर व्हायला मदत होते। आणि साहजिकच लंग्स क्लिअर झाल्यामुळे ब्रॉन्कायटिस, अस्थमा, व्हीजिंग या गोष्टी कमी होतात। तुळशीची पाने। तुळशीच्या पानांमध्ये अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात। 7 ते 8 तुळशीच्या पानांचा काढा घेतला तर खोकल्यावर नक्कीच आराम मिळतो। पुढचा उपाय म्हणजे हळदीचे दूध। हळदीमध्ये अँटीबायोटिक प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे कोमट दुधामध्ये हळद, त्याच्यासोबतच लवंग, तुळशीची पानं आणि आलं घातल्यास उत्तम। हा खोकल्यावर अगदी रामबाण उपाय आहे। त्याच्यानंतर महत्त्वाचा म्हणजे ओवा। ओव्यामध्ये ब्रॉन्कोडायलेटर प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे रेस्पिरेटरी ट्रॅकमधलं ब्लॉकेज कमी होऊन एअर पॅसेज क्लिअर होतो, त्याच्यामुळे श्वास घ्यायला होणारा त्रास कमी होतो। लहान मुलांमध्ये ओवा गरम करून छाती शेकल्यास अस्थमा, व्हीजिंग या गोष्टी कमी व्हायला मदत होते। सर्वात महत्त्वाचा म्हणजे कोमट पाणी। कोमट पाणी पिल्यामुळे घशामधील खवखव, इरिटेशन कमी होऊन खोकला कमी व्हायला मदत होते। कोमट पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून त्याच्या गुळण्या केल्या त्याने देखील घसा क्लिअर होतो आणि खोकला कमी व्हायला मदत होते। गरम पाण्याची वाफ घेतली तर इन्फ्लामेशन कमी होऊन सर्दी आणि खोकला हे कमी व्हायला मदत होते। हे झाले खोकल्याचे घरगुती उपाय, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं। डॉक्टर तुमच्या खोकल्याचे निदान करून त्याच्यावर योग्य ते औषधोपचार करतात। होमिओपॅथीमध्ये खोकल्यासाठी खूप चांगली अशी औषधं आहेत, परंतु ही औषधं तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावी।